Chief Inspectors of Factories and Boilers has written to Goa Glass Fiber Limited, Kolwali, to complete with the directives, and the PI Kolwali Police Station is directed to ensure that use of molten glass material manufacturing furnace is stopped or suspended with immediate effect until further orders are issued. The intervention came after Plant Director and President Operation Goa Glass Fiber Limited wrote to the Labour Commissioner intimating furnace shutdown and layoff of workmen from 24 June 2025 at Goa Glass Fiber Limited, Kolwale. ची मेहरबानी आहे की त्यांना जी काही सबसिडी स्कीम गोवा गव्हर्नमेंटने सुरू केलेली होती त्याच्यामध्ये आता हा प्रश्न आम्ही इथे सुद्धा विचारलेला होता की तुमची एक कंपनी ऑलरेडी असताना तुम्ही नवीन इन्व्हेस्टमेंट करून दुसरी कंपनी फॉर्म करण्यापेक्षा त्याच कंपनीला तुम्ही एक्सपान्शन का नाही केलं. तर PMLI स्कीम जी गोवा गव्हर्नमेंटची आलेली होती ज्याच्या अंतर्गत कंपनींना सबसिडी मिळते त्या सबसिडीचा फायदा घेण्यासाठी यांनी दुसरी कंपनी फॉर्म केलेली आहे. आमची ही सुद्धा मागणी होती की त्या युनिटमध्ये ह्या सगळं कामगारांना तुम्ही कामावरती घ्या. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी आता म्हटलेलं आहे की ते युनिट आमचं अजून सुरू झालेलं नाही आहे. सुरू झाल्यावर आम्ही विचार करू, पण ही कंपनी तसा काही विचार करेल असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं जे अश्युरन्स आम्हाला हवं होतं की हा ले ऑफ आहे, हा लॉकआउट नाही आहे, त्या अश्युरन्ससाठीची आमची कालची खाटाटोपतणी ही आजची बैठक आहे. कामगार सभासद झालेले आहेत. कंपनी त्यांना सुद्धा फार प्रेशर टॅक्टिक्स करून थोडंफार त्रास देण्याचा प्रयत्न करते. बरेचसे इश्यूज आहेत गोव्यामध्ये. मी असं म्हणतो की गोवा गव्हर्नमेंट ही बऱ्यापैकी इंडस्ट्रीला सपोर्ट करते, पण माझं तुमच्यामार्फत गोवा गव्हर्नमेंटला आव्हान आहे की इंडस्ट्रियलिस्टना सपोर्ट करत असताना हे कामगारसुद्धा आपलेच रेसिडेंट आहेत, हे आपले मतदार आहेत. हे गव्हर्नमेंटच्या लोकांनी किंवा इथल्या स्थानिक आमदार खासदार जे कोणी असतील त्यांनी हे विसरता कामा नये आणि लोकांना वाऱ्यावर सोडून नुसतं कंपनीच्या पाठीत कंपनीला सपोर्ट करू नये, एवढंच मी तुमच्यामार्फत त्यांना आवाहन करू इच्छितो.